नवीन व्हिडिओ मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आहे 6वी माळ आणि रंग आपला आहे ग्रे कलर आहे. तर माझ्याकडे ग्रे कलरच्या आहेत साड्या, त्यातली ही एक लावलेली आहे मी. तर आता आपल्याला जायचं आहे, म्हणजे आमच्या इथे अलिबाग जवळ आहे ना, तर मग अलिबागमध्ये काही असे सीन केलेले आहेत देवीच्या जवळ, तर तिथे जायचं आहे आपल्याला. देवीची ओटीसुद्धा भरायची आहे आणि तिथे छान असं सीन बनवलेले आहेत. जय तो म्हणतो की मला तिथेच जायचं आहे, असं जयने दोनदा बघून आलेला आहे, पण त्याचा मी व्हिडिओ काही बनवला नव्हता ना. मग आज मी विचार केला त्याविषयीचा मी व्हिडिओ बनवते आणि जयला नवीन सँडलसुद्धा घ्यायची आहे. तर आता आपण तिथेच जायचं आहे, पहिल्यांदा अलिबागमध्ये जायचं आहे, त्यानंतर आपल्याला ओटी भरायला जायचं आहे गावामध्ये. चला तर पहिल्यांदा आपण अलिबागमध्ये जाऊया. आता आपण आलो आहोत आमदार मधुकर ठाकूर यांच्या इथे. खूप छान असे चलचित्र असतात, दरवर्षी असतात आणि ह्यावर्षी शंकर असा देखावा आहे. तर इथे बघू शकता त्यांनी इथे समोरसुद्धा एक मोठा असा शंकर लावलेला आहे, त्याच्याबद्दल एक नंदीसुद्धा आहे, नारद मुनीसुद्धा आहेत. आता आपण जायचं आहे आतमध्येसुद्धा, खूप छान छान सीन आहेत, ते पाहण्यासाठी जाणार आहोत. ते भीतरते जे चाललेलं आहे आता, जे मेन सीन आहेत ना ते बघण्यात चाललेले आहेत. तुम्हाला पण दाखवते, चल आपण पाहू. तर इथे तुम्ही पाहू शकता की शंकर पार्वती यांचं लग्न सोहळा चालू आहे, असं काही देखावा आहे. खूप छान असं चित्र आहे, सर्व देवगण आलेले आहेत आणि लग्न सोहळ्याचा आनंद लुटत आहेत. त्यानंतर इथे जे आतमध्ये देवीचं मंदिर आहे तिथे आम्ही नमस्कार करण्यासाठी आलो आहोत. तर आता आपण तिकडे तो सीन पाहिला आहे, तसेच अलिबागमध्ये अनेक ठिकाणी देवा बसलेले असतात, त्यापैकी एक बाजारपेठेमधली ही सुद्धा एक देवी आहे. तिथे सुद्धा छान अशी सजावट केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता मी आलेली आहे अलिबाग मच्छी मार्केटमध्ये. इथे पाहते तर का आपल्या कोळी महिलांचा खूप तुफान डान्स सुरू होता आणि मी मलाही मोह आवडला नाही आणि मी पण सुरू झाले. मी येताना वेणे वगैरे आणले आहेत, कारण का गावातल्या ज्या देवी आहेत काही ठिकाण तिथं, तिथल्या पण मला ओट्या भरायच्या आहेत. तर आता आम्ही तिथेच जायला निघत आहोत, आईंनी ओट्यांची तयारी केलेली आहे. तर आईसुद्धा बरोबर येत आहेत. पार्थ तू येणार आहेस का बरोबर? नाही. चल थांब लागलं.
तिथे बघ ना आपली देवी कशी आहे ती। तर आम्ही आता आमच्या गावात कुलदेवता आहेत तिथे जाणार आहोत ओटी भरायला, तसेच दुसऱ्या सार्वजनिक देवीसुद्धा आहे तिथे सुद्धा जाणार आहोत। चला तर आता आपण तिथे जाऊया ओटी भरायला। आता आम्ही आमच्या गावातील चावंडाई देवीचं मंदिर आहे तिथे ओटी भरण्यासाठी आलो आहोत। तिथे आता ओटी भरते आणि मग पुढे जाते। आता ही आहे आमच्या गावातील मारुतीच्या मंदिराजवळची देवी, तिथे सुद्धा मी ओटी भरली। तर ही आहे आमच्या गावातील भगत कुटुंबातील देवी, तिथे सुद्धा मी ओटी भरली, माझ्यासोबत आई सुद्धा होत्या। आता आम्ही आलो आहोत, आमच्या कुटुंबाची कुलदेवता आहे भवानी, ही आमच्या अशा प्रकारे घटी बसली असते मातीमध्ये। हिरवा जागा पण किती छान असं फुटलेलं आहे आणि देवीचं रूप पण खूप छान असं सजलेलं आहे। आणि हा आमचा देवारा आहे, आपला देवारा। तर आता वाजलेली आहेत 10 आणि आम्ही कुठे चाललो आहोत, आम्ही चाललो आहोत गावात देवीच्या इथे, कारण तिथे आज काय फॅन्सी ड्रेस आहे, फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन। तर तिथे काय काय होते म्हणजे कोण काय काय बनून येते आणि काय काय डायलॉग्स वगैरे बोलते ते आम्ही तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू। आणि खूप मज्जा येणार आहे हो ना, आणि जय पण येते हो तो पण येतोय। तर तिथे काय काय होत आहे ते पाहण्यासाठी तुम्ही आमच्या सोबत राहा, तर चला आपण तिथे जाऊया। तर आता आम्ही इथे बसलेलो आहोत आणि आता आम्ही इथे वाट पाहत आहोत की कधी कार्यक्रम सुरू होतोय। आणि जयनी तर चॉकलेट खायची सुरुवातही केलेली आहे। ज्यांना कोणाला या कार्यक्रमात भाग घ्यायचा आहे त्यांनी कृपया आपले इथे नाव आणून द्यायचे आहेत। तर आता इथे एक छोटा मुलगा लोकमान्य टिळकांचा गेटअप करून आलेला आहे, म्हणजे तो लोकमान्य टिळक बनलेला आहे एकदम छान पैकी। आणि हे बघा, हे आमच्या गावातील अविनाश काका बनलेले आहेत नंदीवाले। तर आता इथे काही लोक चेन्नई वरून आले होते नारळ विकण्यासाठी आणि खूप लोकांनी नारळ विकतही घेतला, तुम्ही पाहू शकता। त्याच्यानंतर मग आपल्या गावातील काही महिला आल्या होत्या कोळणीचा गेटअप करून आणि त्याचसोबत आणली होती एकवीर आईची पालखी। खूप सुंदर असं दृश्य होतं, तुम्ही पाहू शकता। तर हा होता आजचा व्हिडिओ आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट करून जरूर सांगा। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय।